गुड इवनिंग फ्रेंड्स, वेलकम टू द बायजूस एग्जाम प्रेप। बायजूस एग्जाम प्रेपच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे। आरोग्य भरतीचे आपण आरोग्य भरतीसाठी किंवा आरोग्य सेवक असेल यासाठी लागणारा आरोग्य शास्त्राचा भाग आपण यूट्यूब चॅनलवर चालू केलेला आहे। या लेक्चरच्या सीरीजमध्ये या प्रॉपर क्रॅश कोर्समध्ये आपण आज पाहणार आहोत प्रोटोजोअल डिसीजेस। दोन फॉर्मॅटमध्ये आपले लेक्चर्स होत आहेत, सर्वांनी लक्षात घ्या। सगळ्यात महत्त्वाचं ॲप्लिकेशन, जे 5:30 माझं लेक्चर असतं ॲप्लिकेशनला, 5:30 बायजूस एग्जाम प्रेपचं प्ले स्टोरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या। आणि या यूट्यूब चॅनलला आपण हे डिसीजेस पाहतोय, रोज वेगवेगळ्या प्रकारचे डिसीजेस पाहतोय। लास्ट लेक्चर आपण वॅक्सिनचं बघितलं, त्याच्या आधी बॅक्टेरिया व्हायरल डिसीजेस म्हणजे काय, डिफरंट टाईप ऑफ डिसीजेस, असे विविध लेक्चर्स आपण पाहिलेली आहेत। तर आता पुढची लेक्चर्स आपण पाहणार आहोत। आजच्या लेक्चरमध्ये प्रोटोजोअल डिसीजेस पाहूया। तत्पूर्वी प्रोटोजुआ म्हणजे काय याची आपण माहिती घेणार आहोत। येस, प्रथम प्रोटोजुआ काय आहे पहा। आदिजीव, येस, आपल्या सजीवांच्या वर्गीकरणामध्ये एकूण 5 वर्गीकरण अत्यंत महत्वाची मानली जातात। 5 वर्गीकरणामध्ये सगळ्यात पहिलं वर्गीकरण असतं मोनेरा। या मोनेरा वर्गीकरणाला आम्ही जीवाणू म्हणतो, बॅक्टेरिया। दोन प्रकारच्या पेशी असतात, मी तर समजून सांगतो बघा। दोन प्रकारच्या सेल असतात, एका सेलला म्हणतात प्रोकॅरियोटिक सेल आणि दुसरा प्रकार असतो युकॅरियोटिक सेल। येस, दोन प्रकारच्या सेल असतात, दोन प्रकारच्या पेशी असतात। एक प्रकार आहे प्रोकॅरियोटिक सेल, दुसरा प्रकार आहे युकॅरियोटिक सेल। ओके, आता प्रोकॅरियोटिक सेल ह्या नेमकं, या प्रोकॅरियोटिक सेल म्हणजे काय, ज्यांना केंद्रक पटल नाही, ज्यांना न्यूक्लिअर मेम्ब्रेन नाही अशा पेशी, ज्यांना न्यूक्लिअर मेम्ब्रेन नाही अशा पेशींना आपण प्रोकॅरियोटिक सेल म्हणतो। आणि ज्यांना न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे, येस, ज्यांना न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे त्यांना युकॅरियोटिक सेल म्हणतात। आता नीट लक्षात घ्या, प्रोकॅरियोटिक सेल ह्या युनिसेल्युलरच असतात। काय असतात? युनिसेल्युलरच असतात, म्हणजे ऑल प्रोकॅरियोट्स आर युनिसेल्युलर, किंवा सर्वच आदिकेंद्रकी पेशी ह्या एक पेशी असतात। पण परत एकदा युकॅरियोटिकचे दोन प्रकार पडतात, एकाला म्हणतात युनिसेल्युलर, दुसऱ्याला म्हणतात मल्टीसेल्युलर। येस, याच्यात युकॅरियोटिक सेलमध्ये काही युनिसेल्युलर आहेत, काही मल्टीसेल्युलर आहेत। आता मोनेरा नावाचं जे क्लासिफिकेशन होतं ते हे आहे, येस, याला मोनेरा म्हटलं आम्ही, याला काय म्हटलं, मोनेरा नावाचं क्लासिफिकेशन। पण युकॅरियोटिक असून युनिसेल्युलरचा जो गट आहे त्याला आपण खास नाव दिलं, येस, खास प्रोटिस्टा। काय नाव दिलं? प्रोटिस्टा। आता प्रोटिस्टामध्ये येणारे सर्वच युनिसेल्युलर आहेत असंही नाही, आणि युकॅरियोटिक युनिसेल्युलर म्हणजे प्रोटिस्टाच असंही नाही, पण बहुतांश मॅक्झिमम हे कॉम्बिनेशन जे आहे ते प्रोटिस्टा म्हणून ओळखलं जातं। सर्वांनी लक्षात घ्या, हे कॉम्बिनेशन जे आहे ते प्रोटिस्टा म्हणून ओळखलं जातं। आता त्या प्रोटिस्टामधला एक प्रकार आहे प्रोटोजुआ, लक्षात येत आहे? त्या प्रोटिस्टामधला एक प्रकार आहे प्रोटोजुआ। म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर तुम्ही असं म्हणू शकता, ज्याप्रमाणे प्राण्यांमधला एक प्रकार म्हणजे आपण कोण, पृष्ठवंशी प्राणी, बरोबर ना, तसं प्रोटिस्टामधला एक प्रकार म्हणजे प्रोटोजुआ, ज्याला आदिजीव असं म्हणतो आपण, येस, प्रोटोजुआ असं म्हणतो। आता नीट इथं व्यवस्थित लक्षात घेतलं तर आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे, जुआ म्हणजे प्राणी, बरोबर, प्रो म्हणजे फर्स्ट, म्हणजे आपली जी उत्क्रांती झाली आहे किंवा प्राणी जे निर्माण झालेत ते या प्रोटोजुआपासून झालेत असं म्हटलं जात। म्हणून हा एकपेशीय प्राण्यांचा वर्ग आहे, यांच्यामध्ये पेशीरस, पेशीपटल व केंद्रक असते। केंद्रक पटल नसतं, सॉरी, केंद्रक पटल सुद्धा असतं। आदिजीव हे परपोषी असतात, येस, हे परपोषी आहेत, दुसऱ्यावर जगणारे आहेत, कारण शेवटी प्राणी आहेत, प्राणी म्हणलं की परपोषी आहेतच। आदिजीव हे सृष्टी प्रोटिस्टामध्ये येतात, जे मी आता सांगितलं, प्रोटिस्टाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून आदिजीवाला आम्ही पाहतो, येस। आता या आदिजीवाला किंगडम प्रोटिस्टा, हा एवढा मोठा किंगडम आहे, खूप सारे सजीव याच्यामध्ये येतात, एकपेशीय, खास करून एकपेशीय सजीव जास्तीत जास्त याच्यात येतात। या प्रोटिस्टामधला आजचा आपला जो पार्ट आहे तो प्रोटोजुआ आहे। प्रोटोजुआ हे 4 वर्गीकरणात वर्गीकृत केलेले आहेत, प्रोटोजुआ हे 4 वर्गीकरणात वर्गीकृत केले आहेत।
पहिलं जे आहे ते झूफ्लाजेट्स, पहिलं ज्याला पहिल्याला काय म्हटलंय झूफ्लाजेट्स, झूफ्लाजेट्स नीट बघा, झूफ्लाजेट्स यांना हालचालीसाठी एक ते अनेक फ्लाजेला असतात, यस, यांना हालचालीसाठी एक ते अनेक फ्लाजेला असतात, फ्लाजेला म्हणजे पायासारखे असणारे एक छोटे छोटे अवयव। आता हे साधारणतः एक केंद्रकीय असतात, त्यांचे शरीर प्रथिनयुक्त असते। उदाहरणार्थ जर सांगायचं तर ह्याच्यात मला जे सांगायचंय ती दोन उदाहरणं लक्षात ठेवायची आपल्याला, येस, कारण आपण आरोग्य भरतीसाठी पाहतोय ना, तर हे दोन एक्झाम्पल लक्षात ठेवायचे की ही झूफ्लाजेट्स आहेत, ट्रिपॅनोसोमा याच्यामुळे एक महत्वाचा रोग होतो, आणि दुसरं लेशमेनिया याच्यामुळे एक महत्वाचा माणसाला रोग होतो, त्याची माहिती आपण आता ह्याच लेक्चरमध्ये कंटिन्यू करणार आहोत। दुसरा जर बघितलं तर सार्कोडाइन्स, सार्कोडाइन्स नावाचा एक वर्ग आहे, एक क्लास आहे, जो प्रोटोजुआचा क्लास आहे। ज्या पद्धतीनं प्राण्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, मी तुम्हाला सांगितलं पृष्ठवंशीय प्राणी जसे असतात तसा हा प्रोटोजुआ, आणि पृष्ठवंशीय प्राण्यांमध्ये आपण सस्तन जसे असतात तसं या प्रोटोजुआमध्ये हा सार्कोडाइन्स किंवा हा वरचा झूफ्लाजेट्स, लक्षात येते, असं वर्गीकरणाचे टप्पे असतात। राज्यामध्ये जिल्हे असतात, जिल्ह्यामध्ये तालुके असतात, तालुक्यात काय असतात खेडेगाव, जसं आपल्याकडं वर्गीकरण आहे तसंच इथं वर्गीकरण आहे, वेगळं काही नाही। आता सार्कोडाइन्स, सार्कोडाइन्स जर बघितलं तर यांच्यात हालचाल व अन्नग्रहणासाठी सुडोपोडिया नावाचे अवयव असतात। सुडो या शब्दाचा अर्थ खोटा, आणि पोडिया या शब्दाचा अर्थ पाय, पायासारखा वाटणारा पण पाय नाही, सुडोपोडिया। एक केंद्र किंवा बहुकेंद्रके असतात, उदाहरणार्थ अमिबा, या सगळ्यात महत्वाचं काय अमिबा, दिस अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, सर्वांनी लक्षात घ्या, अमिबा यांच्यात येतो। अमिबा हे सर्वांनी लक्षात घ्या की अमिबा कशाचं उदाहरण आहे, तर अमिबा सार्कोडाइन्सचं उदाहरण आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवायचंय। दुसरे दोन एक्झाम्पल इथं आपल्याला पाठ लागली पाहिजे, एक आहे स्पोरोझॉन्स, प्रोटोजुआमधला एक महत्वाचं वर्गीकरण, त्याला स्पोरोझॉन्स म्हणतात। स्पोरोझुआन जे असतात यांच्यामुळं मलेरिया होतो, मलेरिया होणारा प्लाझ्मोडियम, येस, मलेरिया होणारा प्लाझ्मोडियम यांच्यात येतो, ज्यामुळं मलेरिया होतो तो प्लाझ्मोडियम या वर्गीकरणात येतो, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे। त्याच्यानंतर चौथा प्रकार जो आहे, येस, चौथा प्रकार तो आहे सिलिएट्स, येस, जो चौथा प्रकार आहे त्याचं नाव काय, सिलिएट्स, सिलिया म्हणजे छोटे छोटे एक दृढ रोम असणे, यांच्यात हालचालीसाठी अन्नग्रहणासाठी सिलिया असतात, हे बहुतांशी गोड्या पाण्यात राहतात। यांच्यात दोन प्रकारची केंद्रके आढळतात, एकाला म्हणतात मॅक्रोन्युक्लियस, एकाला म्हणतात मायक्रोन्युक्लियस, काय हे छोटं केंद्रक मोठं केंद्रक, म्हणजे थोडक्यात अशी पेशी असते याला एक छोटं केंद्रक असतं आणि एक असं मोठं केंद्रक असतं, म्हणजे दोन न्यूक्लियस असणारी, येस। उदाहरणार्थ सांगायचं तर पॅरामेशियम तुम्ही ऐकलं असेल, येस, सगळ्यात महत्वाचं उदाहरण इथं एकच पाठ करा, पॅरामेशियम। अशा प्रकारे, अशा प्रकारे एकूण चार आपल्याकडं, एकूण चार आपल्याकडं काय आहेत, प्रोटोजुआ आहेत। चार प्रोटोजुआमध्ये वेगवेगळे चार डिसिजेस आपल्याला शिकायचे आहेत, याची डायग्राम तुम्हाला समोर दिसत असेल, चार डिसिजेस आपण पाहूया। सगळ्यात पहिला आणि महत्वाचा डिसीज जर बघायचं झालं तर मलेरिया, सगळ्यात पहिला आणि महत्वाचा डिसीज जर बघायचं झालं तर मलेरिया। काही महत्वाचे आदिजीवामुळे होणारे रोग, मलेरिया, हिवताप ज्याला म्हणतो आपण, आदिजीव, हिवताप किंवा मलेरिया हा कशामुळे होतो, आदिजीवामुळे, म्हणून मलेरिया हा डॅश डॅश रोग आहे, आदिजीवामुळे होणारा रोग आहे, ना विषाणूमुळे होतो ना जीवाणूमुळे होतो, म्हणून मलेरिया बॅक्टेरियल व्हायरल नाही, तर मलेरिया हा प्रोटोझुअल डिसीज आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या। त्या प्रोटोझुआचं नाव काय, त्या प्रोटोझुआचं नाव आहे प्लाझ्मोडियम। आता त्याचं पुढचंही नाव दिलंय वायवॅक्स, नाव आणि आडनाव दोन्ही असलं पाहिजे, हे आडनाव आहे त्याचं, हे नाव आहे प्लाझ्मोडियम। प्लाझ्मोडियम वेगवेगळ्या प्रकारचे चार आहेत, मी तुम्हाला आता थोड्यापूर्वी सांगितलं सुद्धा, प्लाझ्मोडियम वेगवेगळ्या प्रकारचे चार आहेत, त्यातला कॉमन प्लाझ्मोडियम कोणता, प्लाझ्मोडियम वायवॅक्स। चार प्रकारचे ऑप्शन्स दिले जातील तुम्हाला की मलेरिया भूत करून कोणत्या आदिजीवामुळे होतो, प्लाझ्मोडियम वायवॅक्स, प्लाझ्मोडियम मलेरी, प्लाझ्मोडियम फॅल्सिपुरम, येस, असे, आणि प्लाझ्मोडियम ओव्हॅली, असे किती, चार। तर उत्तर काय लिहिणार, वायवॅक्स। 85% केसेस ह्या प्लाझ्मोडियम वायवॅक्सच्याच मिळतात, 85% केसेस, येस, 85% केसेस ह्या प्लाझ्मोडियम वायवॅक्सच्या मिळतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं। आता इथे सर्वांनी लक्षात घ्या, या प्लाझ्मोडियम वायवॅक्स हा एकपेशीय आदिजीव आहे, एकपेशीय प्रोटोजू आहे, याचं वहन करणारा डास असतो,
डासामुळे मलेरिया होतो असं म्हणतो आपण, पण तो डास हा काही स्वतः स्त्रोत नाहीये, किंवा डास हा स्वतः त्या पर्टिक्युलर ह्याचा पॅथोजन नाहीये, त्या मलेरियाचा, त्या मलेरियाचा रोगजंतू कोण? प्लाझ्मोडियम. वाहक कोण? वाहक जर प्रसार, प्रसार वाहक कोण? एनाफिलस डासाची मादी. हे सर्वांनी लक्षात घ्या, हे कन्फ्युजन आहे, बऱ्याच लोकांना हे समजत नाही. म्हणजे एनाफिलस डास चावला की मलेरिया होतो, हे जे तुमच्या डोक्यात आहे ते हे सर्वांनी असं लक्षात ठेवा की एनाफिलस डास ज्याच्या शरीरात प्लाझ्मोडियम असतात, ज्याच्या शरीरात, त्या डासाच्या शरीरात प्लाझ्मोडियमची अंडी असतात, आपल्याला तो चावतो म्हणजे काय करतो, त्याच्या शरीरातली ती अंडी आपल्या रक्तामध्ये टाकतो, आणि मग ती अंडी आपल्या रक्तात गेल्यानंतर ते स्वतःला काय करतात, डिवाइड करायला लागतात, स्वतःची संख्या वाढवायला लागतात, त्यांचा जन्म होतो, अंड्यातून बाहेर येतात, आणि ते एक पेशी सजीव म्हणून आपल्या शरीरात त्यांची वाढ होते, आणि ते खास करून आपल्या रेड ब्लड सेल्स RBC यांना डिस्ट्रॉय करण्याचं काम करतात. बघा, अवयव यकृत आणि प्लीहा मोठे होतात का बर? यकृत म्हणजे लिव्हर आणि प्लीहा म्हणजे स्प्लीन. यकृत मोठा होणे म्हणजे हिपॅटोमेगाली आणि स्प्लीन मोठा होणं म्हणजे स्प्लिनोमेगाली. मेगाली म्हणजे मोठा होणं, लक्षात येते? हिपॅटोमेगाली, स्प्लिनोमेगाली. आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं इथं की यकृत आणि स्प्लीहा हेच का मोठे होतात, कारण मी तुम्हाला सांगितलं की रेड ब्लड सेल्सवर हल्ला करतात प्लाझ्मोडियम वायवॅक्स, किंवा थोडक्यात सांगायचं झालं तर काय, हे प्लाझ्मोडियम वायवॅक्सचे किंवा प्लाझ्मोडियमचे अंडी किंवा पेशी ह्या कोणामध्ये वाढतात जाऊन माहिती आहे? रेड ब्लड सेल्समध्ये, म्हणजे लाल रक्तपेशीमध्ये जाऊन हे स्वतःला वाढवतात, अर्थातच रेड ब्लड सेल डिस्ट्रॉय होतात आणि त्या कुठं जाऊन मरतात? स्प्लीनमध्ये. स्प्लीनमधून कुठं जातात? लिव्हरमध्ये. म्हणूनच मलेरियामध्ये कोणत्या दोन अवयवाचा आकार वाढतो? तर स्प्लीन आणि लिव्हर या दोन अवयवाचा आकार वाढतो. आता लक्षणाच्या बाबतीत जर विचार केला, हिव तापाच्या तीन अवस्था असतात. तीन अवस्थेमध्ये असणाऱ्या, तीन वेगवेगळ्या अवस्थेमध्ये असणारे ताप कोणत्या रोगात असते? तर सरळ सरळ आपल्याला याचं उत्तर माहीत असलं पाहिजे, ती म्हणजे सॉरी ती म्हणजे मलेरिया. त्या तीन स्टेज बघा, कोल्ड स्टेज, हॉट स्टेज, स्वेटिंग स्टेज. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा एक शीत अवस्था, म्हणजे कंटिन्यू चालते, येस, म्हणजे कंटिन्यू काय होतं सर, आता हे तीन असे म्हटलेत, पहिल्यांदा थंडी वाजते, हुडहुडी भरते, त्याच्यानंतर एकदमच ताप येते, येस, त्याला हॉट स्टेज म्हणतात, ताप येते, आणि ताप आली की नंतर लगेच घाम भरपूर सारा येतो, घाम आला की परत काय होतं, परत हुडहुडी भरते, परत ताप येते, परत घाम येतो. हे जे काही स्टेजेस आहेत रिसायकलमध्ये, हे आपल्याला ह्यू तापामध्ये पाहायला मिळतं, मलेरियामध्ये पाहायला मिळतं. आता यासाठी प्रभावी लस उपलब्ध आहे का? नाही. लस या लेक्चरमध्ये मी तुम्हाला लसीचं नॉलेज दिलेलंच आहे, पण यासाठी अशी विशिष्ट अशी प्रभावी लस सध्या स्थितीमध्ये उपलब्ध नाही आहे. औषध मात्र विचारलं जातं एक्झामला आरोग्य भरतीसाठी, याच्या अंतर्गत औषध विचारलं जाईल असा माझा एक अंदाज आहे, त्यामुळे औषधावर थोडासा आपण भर देऊया. क्लोरोक्विन आणि क्विनिन हे औषधं वापरली जातात. दिस व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट MCQ, बघा हा फार महत्त्वाचा MCQ आहे. क्लोरोक्विन आणि क्विनिन हे दोन प्रमुख औषधं वापरली जातात, त्यातला क्लोरोक्विन हा MCQ विचारला जाऊ शकतो. आता त्याच्याही पुढे जाऊन आरोग्य भरती काही तांत्रिक फार्मॅकवाले जे लोक आहेत, येस, बघा वेगवेगळ्या पोस्ट आहेत ना, 52 पोस्ट आहेत. मी तुम्हाला सांगतो, माझं ह्या शिकवण्याचा फायदा जनरली सर्वांना होणारच आहे, पण ह्या 52 पोस्टपैकी जर वेगवेगळ्या, म्हणजे आरोग्य भरती असेल किंवा राज्यसेवा असेल, कंबाईन सगळीकडेच लागणार आहे, सायन्स काही वेगळं नाही आहे, येस, त्यातलं त्यात जे फार्मॅकवाले आहेत किंवा जे नर्सचा फॉर्म भरलेला आहे, अशा लोकांनी, नर्स किंवा जे काही असतील, ज्या ज्या BSc ज्यांचं नर्सिंग झालंय त्याशी निगडीत, क्लोरोक्विन आणि क्विनिन हे औषधाच्या व्यतिरिक्त, परंतु या औषधाला प्लाझ्मोडियम हा आधीजू रोग निर्माण करतो, याला आपण काय म्हणतो, ड्रग रेजिस्टन्स. कधी कधी जास्त रगला झालं तर MDR असं म्हणतो, मल्टी ड्रग रेजिस्टन्स. मल्टी ड्रग रेजिस्टन्स म्हणजे काय, खूप साऱ्या ड्रग्जला रोध, म्हणजे विरोध करणे, असं बऱ्याच रोगांमध्ये दिसून येतं, जीवाणूजन्य आणि आदिजीवांमुळे होणाऱ्या रोगामध्ये. त्यात मलेरिया या प्लाझ्मोडियमला, सॉरी, मलेरिया ज्या प्लाझ्मोडियममुळे होतो तो प्लाझ्मोडियम बऱ्यापैकी या क्लोरोक्विनला काय झालंय, आता ॲडॉप्ट झालाय. ॲडॉप्ट झालाय म्हणजे किती त्याचा रोज रोज मारा करून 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 ते अशी त्यांच्यात उत्क्रांती झाली आहे की क्लोरोक्विनला आपण काय काही होत नाही आपल्याला क्लोरोक्विनमुळे. म्हणून नवीन औषध इथं महत्वाचं आहे. ओके, दिस व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, आर्टिमिसिनिन हे एक महत्त्वाचं औषध मलेरियासाठी वापरलं जातं, हे सर्वांनी पाठ करा. या रोगाचा प्रसार रक्ताद्वारे तसेच आईकडून गर्भाला सुद्धा होऊ शकतो, हे फार महत्त्वाचं वाक्य आहे. जसे फार महत्त्वाचं वाक्य आहे
की आईकडून गर्भाला म्हणजेच गर्भाशयात वाढणाऱ्या बाळाला मलेरिया होऊ शकतो का, तर आपल्याला इथं लक्षात ठेवायचंय येस होऊ शकतो. येस आईकडून गर्भाला मलेरिया होऊ शकतो का, येस होऊ शकतो, हेच आपल्याला इथं लक्षात ठेवायचं. ओके, आता हे मलेरियाची वेगवेगळी सिम्पटम्स इथं तुम्हाला दिसत आहेत. सेंट्रल, सिस्टेमिक, मस्क्युलर, म्हणजे सगळं ओव्हरऑल बॉडीला आपल्याला मलेरिया अफेक्ट करतो. त्यापैकी हे सर्व लक्षात घ्या. सेंट्रली तुम्हाला सांगायचं झालं तर डोकं दुखतं, हेडॅक. सिस्टेमिक मध्ये गेलात म्हणजे संपूर्ण शरीराचा जर विचार केला तर ताप येते. येस, मस्क्युलर मध्ये जर गेलात म्हणजे मसलच्या बाबतीत बघितला तर आपल्याला थोडासा काय होतो, फटिकनेस किंवा पेन येतो, किंवा हातपाय दुखायला लागतात, बॅक पेन सुद्धा होतो. त्याच्यानंतर स्किनच्या बाबतीत जर विचार केला, थंडी वाजणे आणि घाम येणे हे आपल्याला दिसून येतं. जर आपण रेस्पिरेटरी बाबतीत बघितलं तर कोरडा खोकला थोडाफार जाणवतो. तसेच एनलार्जमेंट ऑफ स्प्लीन, हे मी तुम्हाला सांगितलं की आपल्या प्लिहा, प्लिहा म्हणजे इथं स्प्लीन असतो बघा त्याच्या बॅक साईडला. येस, ह्या प्लिहाचा आकार वाढतो आणि स्टमक, ओके, वोमिटिंग किंवा मळमळ होल्यासारखं होणे हे मलेरियाची कॉमन लक्षणे आहेत. आता दुसरा आणि महत्वाचा एमसीक्यू, स्लीपिंग सिकनेस. दिस अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट एमसीक्यू. स्लीपिंग सिकनेस, ज्याला मराठीमध्ये निद्रानाश असे म्हटले, निद्रानाश नावाचा एक रोग आहे, म्हणजे हाच स्लीपिंग सिकनेस आहे. ह्या स्लीपिंग सिकनेसशी निगडीत काही महत्वाचे एमसीक्यू येऊन गेलेला आहे. सगळ्यात महत्व, कुठला आदिजीव आहे, त्या आदिजीवाचं नाव बघा, ट्रिपॅनोसोमा. येस, आदिजीवाचं नाव काय, ट्रिपॅनोसोमा. आणि याचा प्रसार सेत्से माशीमुळे होतो. सेत्से माशी म्हणजे थोडक्यात टीसीटीसी माशी. येस, टीसीटीसी किंवा सेत्से माशी म्हटलं तरी चालतं. तर बघा, ही माशी आहे. येस, ह्या माशीमुळे याचा प्रसार होतो, परंतु त्या आदिजीवाचं नाव मात्र ट्रिपॅनोसोमा आहे. येस, आदिजीवाचं नाव काय, ट्रिपॅनोसोमा, असं त्या आदिजीवाचं नाव आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवा. ओके, आता याचा हे स्टेजेस दिलेले आहेत, म्हणजे तो आपल्या म्हणजे थोडक्यात काय, हा थोडा आउटसाइड द बॉडी आहे, त्याचा स्वतःचा स्वतःमध्ये हा ट्रिपॅनोसोमा कसा वाढतो, येस, त्याच्या त्या माशीमध्ये, आणि तो मग आपल्या शरीरात प्रसार करतो, मग आपल्या शरीरामध्ये त्याचा प्रसार कसा होतो, याच्या ह्या दोन सायकल इथं दाखवलेल्या आहेत. ओके, त्यामुळे इथं सर्वांनी लक्षात घ्या. काला आजार, येस, काला आजार, आदिजीव लेशमॅनिया. दिस व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, हा एमसीक्यू येणार आहे, लक्षात ठेवा. लेशमॅनिया डोनाव्यानी या आदिजीवामुळं काला आजार होतो. दिस अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. प्रसार हा सँड फ्लाय नावाच्या माशीमुळे होतो. काय, सँड फ्लाय, ती जी होती ती टीसीटीसी होती ह्याच्या आधी, हा मात्र सँड फ्लाय, काला आजार ज्याला म्हणतो आपण, म्हणून काला आजार हा कसा डिसीज आहे, आदिजीवांमुळे होणारा डिसीज आहे. ओके, हे लेशमॅनियाची स्पेशीज आहे. ह्या लेशमॅनियाच्या स्पेशीजचा एक इन्सेक्ट फेज असतो, एक मॅमिन फेज असतो, तर ह्या स्टेजनं त्याची डेव्हलपमेंट होते आणि काला आजार हा रोग माणसाला जडतो या आदिजीवामुळे. येस, हा सँडफ्लाय आहे. अशा प्रकारे हे आपण मॅमल हे रिझर्वायर आहेत, म्हणजे मॅमल म्हणजे सगळेच, उंदीर असेल, माकड असेल किंवा इतर कोणते सस्तन प्राणी, हे या काला आजाराच्या लेशमॅनियाला काय करतात, रिझर्वायर म्हणजे स्वतः जागा देतात, ज्याला व्हेक्टर असं पण म्हणतो आपण. आणि सँडफ्लाय म्हणजे जी काही आपली घरगुती माशी आहे, या माशीद्वारे हे आपल्या शरीरात येतात, म्हणजे हे ह्युमन टार्गेट होतात. मग अन्न पदार्थ असेल किंवा इतर काय असतील, याद्वारे हे आपल्याला. आता चौथा आणि सगळ्यात शेवटचा डिसीज, दॅट इज अमिबियासिस. येस, शेवटचा प्रोटोजोल डिसीज. एकूण चार प्रोटोजोल डिसीजेस आहेत. त्याच्यानंतर लास्टचा जो डिसीज पाहतोय, दॅट इज अमिबियासिस. अमिबियासिस, ज्याला हगवण असं पण म्हणतो, डिसेंट्री. आता खूप सारं अमिबायुक्त पाणी घेतल्यामुळं अमिबियासिस होतो. आणि अमिबियासिस हा कसला डिसीज आहे, प्रश्न कसा विचारला जाईल, अमिबियासिस हा कसला डिसीज आहे, तर हा प्रोटोजोल डिसीज आहे. येस, हा कसला डिसीज आहे, प्रोटोजोल डिसीज आहे. लक्षात येते, इट्स अ व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, तर अशा प्रकारे हे चार आदिजीवांचे रोग होते. लास्ट एकदा रिवाइज म्हणून मी तुम्हाला इथं सांगून ठेवतो. ओके, सगळ्यात पहिल्यांदा आम्ही पाहितला काय, पाहितला मलेरिया. नंबर दोन ला काय पाहितला, स्लीपिंग सिकनेस. काय, स्लीपिंग सिकनेस. ओके, हा कसला डिसीज आहे, आफ्रिकन डिसीज आहे बरं का, आफ्रिकन स्लीपिंग सिकनेस. ओके, ओरिजिन. त्याच्यानंतर नंबर तीन ला आम्ही काय पाहितलं, काला आजार.
नंबर चार ला पाइटल एमीबियासिस। मलेरिया, स्लीपिंग सिकनेस, काला आजार आणि एमीबियासिस हे चार डिसीजेस प्रोटोजोअल डिसीजेस म्हणून ओळखले जातात। यस, या चार रिस्पेक्टिव प्रोटोजोआचे नाव सुद्धा माहित पाहिजे। याला प्लाझ्मोडियम आहे बघा। यस बघा, मी परत एकदा सांगतोय की एक बाब आपल्याला इथे लक्षात ठेवायची की आदिजीव वेगळा आणि वाहक वेगळा। एनाफिलस डास हे कोण आहे? वाहक, वेक्टर। आदिजीव कोण आहे? प्लाझ्मोडियम। याचा आदिजीव कोण आहे? ट्रिपॅनोसोमा। याचा आदिजीव कोण आहे? लेशमॅनिया। आणि याचा आदिजीव कोण आहे? अमीबा। चारही कोण आहेत? प्रोटोजुआ। यस, हे चारही कोण आहेत? प्रोटोजुआ। त्यामुळे आपल्याला आदिजीव हे वेगळी नावं, आदिजीवाच्या रोगांची वेगळी नावं, हे सर्वांना आपल्याला जशा जसं आहे तसं माहीत असणं आवश्यक आहे। ओके, लक्षात येते? अशा प्रकारे हे आपण पाहितले चार प्रोटोजुअल डिसीजेस। आरोग्य भरतीच्या या लेक्चरचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल हाच माझा प्रयत्न आहे। तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये वेगवेगळे लेक्चर सजेस्ट करू शकता की सर याच्यावर लेक्चर घ्या, याच्यावर लेक्चर घ्या। आपण सुरुवातीला आरोग्य भरतीचा छोटासा पार्ट घेतोय, त्याच्या म्हणजे छोटासा म्हणजे आरोग्यशास्त्राशी निगडीत। त्यानंतर जीवशास्त्राचा काही पार्ट सुद्धा मी घेणार आहे, तसेच आपण फिजिक्स केमिस्ट्रीचा सुद्धा काही पार्ट आपण घेणार आहे। लक्षात येते? तर आजचं हे लेक्चर आपण प्रोटोजोअल डिसीज म्हणून पाहितलं। तसंच रोज दररोज 5:30 ओके, दररोज 5:30 हे जे आपण डिसीजेस पाहतोय यावर आधारित सराव प्रश्न आपण पाहतोय। यावर आधारित आपण काय करतोय? सराव प्रश्न आपण पाहतोय। ती सराव प्रश्न पाहण्यासाठी तुम्हाला बायजूस एक्झाम प्रेप हे अँड्रॉइड प्ले स्टोअर ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं। येस, तर बायजूस एक्झाम प्रेपवर शिकवण्यासाठी जी काही फॅकल्टी आहे ती फॅकल्टी तुमच्यासमोर आहे। मी स्वतः शिकवतो जनरल सायन्स, सायन्स अँड टेक्नॉलॉजी। विशाल सर आहेत, मराठी शिकवतात। त्यानंतर सुमित सर आहेत, मॅथ अँड रिजनिंग शिकवतात। ओके, आणि इतर फॅकल्टी तुमच्यासमोर मेन्शन केलेली आहे। तसेच यामध्ये काही ॲडिशनल नावंसुद्धा येत्या काही दिवसात ॲड होतीलच। बायजूस एक्झाम प्रेपच्या ॲप्लिकेशनवर काय काय चालू असतं? सगळ्यात महत्त्वाचं आहे ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम। येस, याची जी काही USPs आहेत मी तुम्हाला सांगेनच। त्यानंतर टेस्ट सिरीज आहे जी प्रॅक्टिससाठी अनलिमिटेड टेस्ट त्याच्यात असतात। फ्री क्विजेस असतात वेगवेगळ्या छोट्या छोट्या घटकांवर, जसं की आता मी प्रोटोजोल डिसीज शिकवलं त्याच्यावर फ्री क्विज तुम्हाला पाहायला मिळतात। तसंच फ्री व्हिडिओज आहेत जे की आता हे यूट्यूबला चालू आहे, तसंच हे ॲप्लिकेशनला पण चालतं। याच्या व्यतिरिक्त ॲप्लिकेशनला काही फ्री व्हिडिओज असतात, फ्री लेक्चर्स असतात। तसेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरसुद्धा तुम्हाला डाउनलोड करण्याची तिथं सुविधा दिलेली आहे। ओके, या ऑनलाईन प्रोग्राममध्ये USP जे आहे आपल्या ऑनलाईन प्रोग्रामची, ऑनलाईन क्लासरूम प्रोग्राम, त्यात लाईव्ह क्लासेस होतात। तसेच डेली स्टडी प्लॅन तुम्हाला दिला जातो आणि डाऊट सेशनसाठी सेपरेट लेक्चर्स असतात। बघा, PDF फॉर्मॅटमध्ये नोट्ससुद्धा उपलब्ध आहेत आणि टेस्ट सिरीज आणि त्याचा रिपोर्ट कार्ड ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला इथं उपलब्ध करून दिल्या जातात। ओके, आता लास्ट टेलिग्राम चॅनल, बायजूस एक्झाम प्रेपचं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या। याच्यावर तुम्हाला डेली करंट अफेअर्ससुद्धा पाहायला मिळतं आणि ज्यांच्याकडे ॲप्लिकेशन नाही आहे अशा लोकांनी बायजूस एक्झाम प्रेपचं अँड्रॉइड किंवा जे iOS ॲप्लिकेशन आहे सर्वांनी डाउनलोड करून घ्या। ज्यांचा अपडेट नाही आहे त्यांनी अपडेटसुद्धा करून घ्या। ओके, तर येत्या लेक्चरला, पुढच्या लेक्चरला आपण आरोग्य भरतीचा पुढचा पार्ट शिकणार आहोत। आता आपण प्रोटोजोअल डिसीजेस पाहितले, त्याच्या पुढचा पार्ट आपण यूट्यूबला कंटिन्यू पाहणार आहोत। थँक्यू व्हेरी मच।